काही झालं तरी शेवटी चूक आमचीच असते विरोध. एवढं मोठं तुम्हाला मॅन्डेट फ्रॉम गल्ली टू दिल्ली सगळं त्यांचं सरकार असताना सगळी टीका आमच्यावरच असते, हे खूप गमतीशीर आहे. विरोधकांनी भ्रष्टाचार, परिवारवाद आणि वारंवार खोटं बोलणं हे देखील आवडतं घ्यावं असंही त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे त्यांचं. परिवारवाद सगळं आमच्याचकडे ना. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षात परिवारवाद नाहीच आहे ते पण. आणि भ्रष्टाचाराचं बरोबर आहे, आमच्याकडे वॉशिंग मशीन नाहीये. वॉशिंग मशीन फक्त त्यांच्याकडेच आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडच्या वॉशिंग मशीन मधून भ्रष्टाचार निघतो.